सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ऍक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। सिंधुदुर्ग जिल्हा प्रवेशद्वार माहिती व मार्गस्थ सुविधा केंद्राचं पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आलं। सिंधुदुर्ग जिल्हा प्रवेशद्वार माहिती व मार्गस्थ सुविधा केंद्र बांधाचे पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते रविवारी भूमिपूजन करण्यात आलं। मी आमदार पालकमंत्री जनतेच्या आशीर्वादांमुळेच झालो असल्याचे पालकमंत्री केसरकर यांनी सांगितलं। यावेळी खासदार विनायक राऊत, उद्योजक प्रशांत कामत, दिलीप लाखे, संजय पडते, नागेंद्र परब, श्वेता कोरगावकर, नारायण राणे, रुपेश राऊत, अशोक दळवी, अक्रम खान, मकरंद तोरसकर, सुशांत पांगम, साईप्रसाद काणेकर, राजेश विरनोडकर आदी उपस्थित होते। मेरे छोटे भाई समझो, मार्गदर्शक समझो, इनके संगत में आने के बाद जो ये बोलते हैं मैं इनको ना नहीं बोल सकता हूँ। बड़े भाई के मेरे को बड़ा भाई मानते हैं, जो बोलते हैं मेरे को उनका बहुत ही उनके लिए मेरे को आदर भावना है और मैं ना नहीं बोल सकता हूँ। भगवान को बोलूँगा, प्रार्थना करूँगा गणपति पापा को, ये कभी भी मेरे से आशा रखें मैं इनकी आशा पूरी कर सकूँ, इतना मेरे को शक्ति मिलना चाहिए। अच्छा, हमारा परिवार लकी ट्रस्ट कभी भी डोनेशन चैरिटी में मानता नहीं है, ऑलवेज इंग्लिश में बोलते हैं कंट्रीब्यूशन, सहकार बोलते हैं। और मैं आपको बोलता हूँ, जो आपको 834 परिवारों को चेक दिया जा रहा है 5,000 का, वो हमारी तरफ से नहीं, वो भगवान की तरफ से, हम भगवान के ट्रस्टी हैं। वो जो ऑर्डर करता है हम वो करते हैं। तो इसमें जैसे आप ATM में कार्ड डालते हैं, आपका अकाउंट में पैसा ये तो वापस आता है, ये आपके हक का पैसा है तो इसलिए आपको मिल रहा है। इसमें सब आपको भगवान को ही प्रार्थना करने का, हमारा परिवार तो खाली वो अकाउंटेंट का काम कर रहा है, तो ये हमारी तरफ से सहकार नहीं है, सब आपको भगवान की तरफ से मिल रहा है। तो मेहरबानी करके भगवान में श्रद्धा रखिएगा। और केसरकर साहब जैसे लीडर है ना, बहुत कमती मैंने लाइफ में देखे, इतने सिंपल, मैं बिलीव नहीं कर सकता हूँ कि भाई ये मिनिस्टर है, महाराष्ट्र में सेकंड पोजीशन पे है, आई कांट बिलीव दिस। सो इनको बहुत बहुत अपनी तरफ से आशीर्वाद दुआएं दीजिएगा कि हमेशा आपके साथ में ये रहे, आपके मार्गदर्शक रहे। तो मैं समझता हूँ आपका सावंतवाड़ी एरिया बहुत खुशहाल हो जाएगा। मेरे को मालूम है ये कितना उसको विकास करने के लिए बहुत मेहनत करते हैं, तो प्लीज़ आप इनको हमेशा सपोर्ट कीजिएगा। और जाहिर से हमारे MP साहब बैठे हैं, सरपंच, सबका मैं नाम नहीं जानता हूँ, तो सबको मैं एक ये चीज़ बोलूँगा, आज आप अपना कोई तन मन धन इस एरिया को इस तरह से विकास होना चाहिए, गोवा से भी एक नंबर आगे होना चाहिए, महाराष्ट्र का गौरव कीजिएगा। और मैं गणपति पापा को प्रार्थना करूँगा, ये बहुत आगे, ये अपना महाराष्ट्र में सावंतवाड़ी बहुत आगे जाना चाहिए। सर्वांना आम्ही विश्वास देऊ इच्छितो की ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या ज्या गावांना ही नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, दुर्दैवाने त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्ही जो काय मनामध्ये विचार ठेवला आहे त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही तर करणारच। आणि कालच तुमच्या बऱ्याच गावांमध्ये एक्सपर्ट कमिटीसुद्धा येऊन ती झुओलॉजिस्ट येऊन ती टेस्ट करून गेलेल्या आहेत। आज लक्ष्मी साहेबांसारखे एक देवदूत म्हणा की त्यांनी मगाच्या आपल्या भाषणामध्ये सांगितलंय की खरं आहे ते, की त्यांनी जे काय कमवलेलं आहे ते भगवंताच्या कृपेने कमवलेलं आहे, आणि आपण सगळे भगवंताचे लेकर आहात आणि तुमच्याकडे भगवंताची देणगी जे देवदूत या नात्याने ते येऊन ठेवून आलेले आहेत, त्यांनासुद्धा आपल्या कोकणच्या सर्व देवदेवतांच्या माध्यमातून आशीर्वाद तर आहेतच, प्रशांतजींनासुद्धा आशीर्वाद आहे। आणि मग भविष्यामध्ये ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये भरडलेले गेलेले जे जे तुम्ही आहात त्यांचं योग्य तऱ्हेने पुनर्वसन करावं
आवश्यक असलेल्या गावांचं आणि जिथे तात्पुरती उपाययोजना करायची आहेत कायमस्वरूपी ती सुद्धा उपाययोजना करून तुम्हाला चांगल्या पद्धतीचा भविष्य काळ प्राप्त करून देण्यासाठी मी काय, दीपक भाई काय, आमचे सगळे लोकप्रतिनिधी काय हे पूर्णपणे आपल्या पाठीशी आहोत. आज दुसरं एक मी दीपक भाईंचं कौतुक एवढ्यासाठी करेल की सिंधुदुर्ग जिल्हा स्थापन झाल्यानंतर प्रथमच या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक वैभव प्राप्त होते अनेक प्रकारचं. आणि ह्या ठिकाणी होणारे हे प्रवेशद्वार महाराष्ट्राचं सिंधुदुर्गचं, महाराष्ट्राचं जरी असलं तर ते सिंधुदुर्गचं असणार आणि सिंधुदुर्गच्या बरोबरच आजूबाजूच्या पंचक्रोशीचं ते असणार. आणि म्हणून केवळ प्रवेशद्वार इथे उभं राहणार नाही आहे, ह्या पंचक्रोशीतल्या प्रत्येक घराला या ठिकाणी एक रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे आणि तो उपलब्ध करून घेण्याचं काम तुम्हाला सर्वांना करायचं आहे. त्या अनुषंगाने खऱ्या अर्थाने मी दीपकबाईंचं सुद्धा मनापासून कौतुक करतो. आणि ज्यावेळेला हा पूर आला त्यावेळेला मी जाहीर केलेलं होतं की शासनाची जी मदत आहे ती तुम्हाला वेळेवर पोहोचेलच 10,000 रुपये, पण याच्या व्यतिरिक्त प्रत्येकी 5,000 रुपये हे आपल्याला चेकने दिले जाते की जेणेकरून आपल्याला थोडीशी मदत मिळावी. शेवटी मी असा पालकमंत्री आहे की 5 वर्ष महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची खाती असूनसुद्धा माझ्या संपत्तीमध्ये 1 रुपयाची सेवा वाढ झालेली आहे. मी जर त्या मिळवलं असेल तर मित्र परिवार आणि लोकांचं प्रेम मिळालं आणि देवाची कृपा अशी असते की ज्याला अडचण येते त्याला आपले मित्रमंडळी बरोबर उभे राहत असतात. अडचण माझी नव्हत्या पण तुमची सगळ्यांची होती. मी बाकी सगळ्यांना विनंती केली आणि माझ्या संपूर्ण मतदारसंघामध्ये अर्थात जिल्ह्याला मी संपूर्णच मदत देणार कारण मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. पण मी पालकमंत्री कशामध्ये झालो, तुमच्यामध्ये झालो, तुम्ही आमदार केला म्हणून मी पालकमंत्री झालो. तर मी लाठी साहेबांना विनंती केली. लाठी साहेब मला आपल्या लहान भावाप्रमाणे मानतात आणि आपल्याला सांगितलं तर आश्चर्य वाटते एका मिनिटामध्ये त्यांनी आम्हाला 40,00,000 रुपयाची मदत व्यतिरिक्त माझी मित्रमंडळी आहे कारण फक्त माझ्या मतदारसंघामध्ये पूर आलेलं नाही, संपूर्ण मतदारसंघामध्ये पूर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ ही 80,00,000 ते 1 कोटी रुपयाची मदत ही सगळी केवळ आपलं जे काय मित्र आपले जे काय गुणवील असतं त्याच्यामध्ये मी उभी राहिलेली आहे. आज तुम्हाला या ठिकाणी चेकचं वाटप होत असताना मी एक आश्वासित करू इच्छितो की ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं त्याला आम्ही ताडपत्र्या पाठवल्या, त्याला पक्षाच्या वतीने सर्वच पक्षाच्या वतीने काही एका पक्षाने मदत केली अशी नाही, परंतु शिवसेना नेहमी आघाडीवर असते, शिवसेनेने केली, भाजपने केली, इतर अनेक पक्षांनी केली, काँग्रेसने केली, सगळ्यांच्या काही लोकांनी केली, पण प्रतिजण पुढे आला तरी ही मदत ही तुमच्यापर्यंत पोचत असताना अनेक वेळेला असं होतं की एकाने चादरी दिला तर अनेक लोक चादरी देतात आणि आपल्याला आवश्यकतेपेक्षा जास्त वेगवेगळ्या तऱ्हेच्या वस्तू मिळतात. आणि म्हणून एक मी असं म्हटलं होतं की रोख स्वरूपामध्ये किंवा चेकच्या रूपाने आपल्याला ही मदत द्यावी की जेणेकरून या आलेल्या सर्व वस्तूंच्या व्यतिरिक्त आपल्याला जी काय खरेदी करायची आहे ती तुम्ही पूर्वी खरेदी करू शकाल. म्हणून आपला जे वाटप होणार आहे हे प्रत्येकी ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं, ज्यांच्या गृहोपयोगी वस्तू या वाहून गेल्या त्यांना सगळ्यांना 5,000-5,000 रुपयाची मदत ही या ठिकाणी चेक रूपाने दिली जाणार आहे. मला कल्पना आहे की असमी गाव असेल, झोळंबे असेल, शिरशिंगे असेल या लोकांना आम्हाला शिफ्ट करायला लागला, कुडाळमध्ये सरबळ सरंबळ असेल या लोकांना शिफ्ट करायला लागलं आणि ह्या शिफ्ट केलेल्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांना निर्वाह भत्त्याचे चेक हे शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे. रोज मोठ्या माणसाला 60 रुपये आणि लहान मुलांना 40 रुपये अशाप्रमाणे जी लोक 10 दिवस 20 दिवस बाहेर राहिले असते त्यांना ते सगळ्यांचे पैसे मिळतील. परंतु मोठी ह्याच्या पुढची जबाबदारी आहे की जी घरं खरोखर अजून धोकेदायक परिस्थितीमध्ये आहेत या घरांचं पुनर्वसन करणं आणि या दृष्टीने पाहणी चालू आहे. पाहणीचा अहवाल 1-2-3 दिवसामध्ये मला प्राप्त होईल. हा झाल्यानंतर मी आश्वासित करू इच्छितो की ज्या ज्या लोकांची घरं ही डोंगर कोसळल्यामुळे धोक्यात आलेली आहेत सर्वांना शासनाच्या वतीने नवीन घरं बांधून देण्यात येतील आणि अतिशय चांगलंसं पुनर्वसन हे सर्वांचं करण्यात येईल. आता मी हे झाल्यानंतर झोंबे शिरशिंगे वगैरे त्या गावाला जाणार आहे, परंतु
मोठा प्रश्न ह्या भागातला असा होता की बांद्यासारख्या बाजारपेठेमध्ये पूर्ण पाणी गेलेलं होतं आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही व्यापाऱ्यांना मदत केली गेली नव्हती. इथली परिस्थिती मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घातल्यानंतर आमच्या मंत्री परिषदेमध्ये एक विशेष भाग म्हणून त्यांनी निर्णय घेतला की या पुरामध्ये ज्या व्यापाऱ्यांच्या ज्या उद्योजकांच्या घरामध्ये पाणी गेलं असेल त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीचे 75% किंवा जास्तीत जास्त 50,000 रुपयांची मदत देण्यात जाहीर केलेलं आहे आणि ही मदत सुद्धा येत्या काही दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल. तिथे माझ्याकडे जे सावर्डेकरांचं निवेदन आलेलं आहे, त्यांचे गणपती वाहून गेलेले आहेत आणि त्यांचं नुकसान झालेलं आहे. इतर उद्योगांना ज्याप्रमाणे मदत मिळाली त्याप्रमाणे सावर्डेकर तुम्हाला सुद्धा तुमच्या नुकसानच्या 75% किंवा 50,000 रुपये ही मदत दिली जाईल. परंतु तुमच्याकडे गणपतीच्या मूर्ती करता तुम्ही गणेशाची सेवा करता हे लक्षात घेऊन या 50,000 रुपयाच्या व्यतिरिक्त 25,000 रुपयाची मदत ही मी माझ्याकडून किंवा लगेच देऊ. जेणेकरून जो मनुष्य गणपती घडवतो त्यांच्या रूपाने घराघरामध्ये आनंद देवाचे आशीर्वाद पोहोचत असतात त्यांचा गणपती उत्सवसुद्धा चांगल्या तऱ्हेने पार पडला पाहिजे. मोठी जबाबदारी ही आपल्याला फक्त घरांच्या संदर्भातली नाही, घरं ज्यांची मातीची आहे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की आपला प्रतिनिधी म्हणून मंत्री परिषदेमध्ये मी हा विषय मांडलेला आहे की मातीची जी घरं पुढच्या काळामध्ये आता पुराचं पाणी गेल्यामुळे कोसळतील त्यांनासुद्धा पुराच्यामध्ये हानी झालेली आहे असं गृहित धरून त्यांना मदत दिली जाईल. ज्यांच्या इथे चराटकर म्हणून एक आहे त्यांची पोल्ट्री आहे 2,000 त्यांचे हे वाहून गेले, पूर्वी 5,000 रुपयाची मदत होती आता त्यांना 50,000 रुपयाची मदत करण्यात येणार आहे. शेवटी आपल्याला एक महत्त्वाचा भाग असा आहे की लोकांचं पुनर्वसन करत असतानाच आपल्याला आपल्या शेतकऱ्याला पुन्हा एकदा आपल्या पायावर उभं करायचं आहे. जवळजवळ 9-10 हजार हेक्टरच्या आसपास 9,800 हेक्टर जमीन ही आपली एकतर त्याच्यामधलं पीक खराब झालेलं आहे, जमीन वाहून गेलेली आहे आणि शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. शेवटी तुम्ही स्वतः सगळेजण शेतकरी आहात, मला एवढंच सांगायचं आहे की या निमित्ताने शेतकऱ्यांनी आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तर ताबडतोब ज्या गावांमध्ये नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये 25 लाख रुपयाची मशिनरी ही दिली जाईल. शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या ज्यावेळेला आम्ही स्कीम आणल्या त्याला ह्या स्कीमचा लाभ अजून लोकांपर्यंत पोचलेला नाही आहे. 90% पैसे 75% पैसे आम्ही चांदा ते बांधामधून देतो, त्याच्यानंतर बँक देते 15%, आपल्याला फक्त 10% पैसे घालायला लागतात. आणि हे केलं तर जी शेती तुम्ही एक एक महिन्यामध्ये लावणार आहात ती तुमची शेती वाहून गेलेली आहे ही शेती तुम्ही ताबडतोब, त्या दिवशी मी शेतकऱ्याला गेलेलो होतो त्या दिवशी मी सांगितलेलो की तरुण एक 10 मुलं एकत्र राहा, किंमत तुमची सगळी 1 वर्षाच्यात सगळं भरून दिली पण एवढ्या फक्त मर्यादित नाही, तुम्हाला लागणारं सगळं धान्य पेरण्यासाठी लागणारं धान्य हे सगळं दिलं जाईल. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.